नमस्कार, मल्हार टीव्हीच्या सकाळच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. नवी मुंबई महापालिकेने अर्थसंकल्प 2023 मध्ये मालमत्ता कर किंवा पाणीपट्टीत कोणतीही दरवाढ करू नये अशी सूचना आमदार गणेश नाईक यांनी पालिका प्रशासनाला केली आहे. नवी मुंबई पालिकेचा अर्थसंकल्प तयार होत आहे. या अर्थसंकल्पासाठी आमदार गणेश नाईक यांनी नवी मुंबईतील विकासाच्या अनुषंगाने अनेक सूचना करत आरोग्य, शिक्षण, दळणवळण, पर्यावरण, पायाभूत सुविधांसाठी भरीव निधीची तरतूद करण्याबरोबरच 111 प्रभागांमध्ये नागरिकांच्या मागणीनुसार सुचवलेल्या विविध नागरी सुविधा कामांसाठी निधी राखीव ठेवावा अशी मागणी केली आहे. तसेच या सूचनांचे निवेदन महापालिकेचे आयुक्त राजेश नार्वेकर यांना दिले आहे. या निवेदनात विकास कामांसोबतच नागरिकांच्या हिताच्या सूचनांचा समावेश येत्या बजेटमध्ये करावा अशी विनंती केली आहे. पेण शहरातील कोळीवाडा येथील आई एकविरा मंदिरात अज्ञात चोरट्यांनी देवीची चांदीची मूर्ती आणि पादुका असा 4 किलो चांदीचा ऐवज लंपास करत अंदाजे 1.5 लाख रुपयांच्या वस्तूंची चोरी केली आहे. भर दिवसा घडलेल्या या घटनेमुळे पेण कोळीवाड्यात खळबळ उडाली आहे. या चोरीच्या घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक देवेंद्र पोळ यांनी घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. तसेच तातडीने पोलिसांचे पथक रवाना करून तपास सुरू केला आहे. या अज्ञात चोरट्यांच्या विरोधात पेण पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. दरम्यान लवकरात लवकर मूर्ती चोरणाऱ्यांचा तपास लावावा अशी मागणी कोळी बांधवांनी केली आहे. महाराष्ट्र महोत्सव समिती भाजपचे महामंत्री राजेश पाटील आणि माजी नगरसेवक काशीनाथ पाटील यांच्या माध्यमातून जुईनगरमध्ये भव्य महाराष्ट्र जत्रोत्सव आयोजित करण्यात आला आहे. या उत्सवाला नवी मुंबईकरांचा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. या जत्रोत्सवामध्ये लहान मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करून त्यांच्या कलागुणांना वाव देत हक्काचे व्यासपीठ उपलब्ध करून देण्यात आले आहे. या भव्य मेळाव्याला नागरिकांसह कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित राहून कार्यक्रमाचा आनंद घेत आहेत. या मेळाव्यास नवी मुंबई महापालिकेचे माजी विरोधी पक्षनेते दशरथ भगत यांनीही भेट देत उत्कृष्ट आयोजनाबद्दल आयोजकांचे कौतुक केले आणि मुलांना हक्काचं व्यासपीठ उपलब्ध करून दिल्यामुळे हेच विद्यार्थी पुढे जाऊन नवी मुंबईचे नाव उज्ज्वल करतील असा विश्वास व्यक्त केला. कळंबोली येथील मायरा हेल्थकेअर, सिद्धिविनायक हॉस्पिटल आणि शिल्पा मेडिकल यांच्या वतीने राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त बाळासाहेबांच्या शिवसेनेच्या मध्यवर्ती कार्यालयात भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन केले होते. या शिबिराचे भाजपचे रायगड जिल्हाध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते उद्घाटन झाले. हे शिबिर जिल्हा संपर्क प्रमुख रामदास शेवाळे यांनी आयोजित केले असून शिबिरात सामान्यांना शारीरिक तपासणी, बालरोग, स्त्रीरोग तपासणी, मधुमेह रुग्णांना विशेष मार्गदर्शन तसेच CBC शुगर, BP, वजन, उंची, BMI यासारख्या तपासण्या मोफत करत औषधांचे वाटप करण्यात आले. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर यांनी रामदास शेवाळे प्रतिष्ठानने अत्यंत कमी वयात अतिशय सुंदर उपक्रम राबवल्याबद्दल त्यांचे कौतुक केले आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी ॲडव्होकेट श्रीनिवास क्षीरसागर, प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्रीकांत फाळके, बाळासाहेबांचे शिवसेनेचे कळंबोली शहर प्रमुख तुकाराम सरक यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते. पनवेल महापालिका क्षेत्रामध्ये जागरूक पालक सुदृढ पालक अभियानास सुरुवात झाली. हे अभियान मुलांप्रमाणेच पालकांपर्यंत पोहोचण्यासाठी महापालिकेने पुढाकार घेतला पाहिजे. येणाऱ्या काळात महापालिकेची 9 नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र सुरू होणार आहेत. या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या माध्यमातून 1000 नागरिकांना फायदा होणार आहे असे प्रतिपादन भाजपचे रायगड जिल्हाध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर यांनी अभियानाच्या शुभारंभावेळी केले. पुढील 8 आठवडे जागरूक पालक सुदृढ बालक अभियानांतर्गत 0 ते 18 वयोगटातील महापालिका क्षेत्रातील बालकांची, किशोरवयीन मुलामुलींची प्राथमिक आरोग्य तपासणी करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन महापालिकेच्या लोकनेते दिबा पाटील विद्यालयामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून केले. दरम्यान महापालिका क्षेत्रातील नागरिकांचे आरोग्य निरोगी राहावे या दृष्टीने महानगरपालिका आणि महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेच्या माध्यमातून महाआरोग्य शिबिराचे आयोजन 6 नागरी प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये करण्यात आले आहे. त्याअंतर्गत गावदेवी मंदिर येथील नागरी प्राथमिक आरोग्य केंद्रात आयोजित करण्यात आलेल्या या शिबिराचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी आयुक्त गणेश देशमुख, तहसीलदार विजय तळेकर, मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉ आनंद गोसावी, उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक मधुकर पांचाळ यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. शेतकरी बांधवांचे जीवन सुसह्य करण्यासाठी राज्य शासन कटिबद्ध असून महाराष्ट्र शेतकरी आत्महत्या मुक्त करणे हा राज्य शासनाचा संकल्प आहे असे पालकमंत्री उदय सामंत यांनी कृषी
महोत्सवाच्या उद्घाटनावेळी सांगितले. कामोठे येथे रायगड जिल्हा कृषी महोत्सव 2022-2023 आयोजन करण्यात आले आहे. या महोत्सवाचे उद्घाटन राज्याचे उद्योग मंत्री आणि रायगडचे पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते झाले. यावेळी भाजपचे रायगड जिल्हाध्यक्ष आमदार केशान ठाकूर, शिक्षक मतदारसंघाचे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, जिल्हाधिकारी डॉ योगेश म्हसे, महापालिकेचे आयुक्त गणेश देशमुख, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी उज्ज्वला बाणखिले, प्रांताधिकारी राहुल मुंडके, तहसीलदार विजय तळेकर उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या निमित्ताने भात पीक स्पर्धेतील विजेत्या स्पर्धक शेतकरी बांधवांना उदय सामंत यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. या महोत्सवात कृषी तंत्रज्ञानाचा प्रचार आणि प्रसार करणाऱ्या अनेक संस्था सहभागी झाल्या आहेत. हा कृषी महोत्सव 5 दिवस चालणार असून जिल्ह्यातील 1000 शेतकरी यामध्ये सहभागी होणार आहेत. चांदाई गावात राहणाऱ्या विवाहित तरुणाचा मृतदेह संशयास्पद अवस्थेत गावाच्या काही अंतरावर रस्त्याच्या कडेला झुडपात सापडून आला आहे. दीपक बबन कोळंबे असे या मृत तरुणाचे नाव आहे. त्याच्या कपाळावर मोठी जखम असल्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झाला. दीपकचा मृत्यू हा मोटरसायकल अपघात झाला की कोणी त्याच्यावर प्राणघातक हल्ला करून जीवे ठार केले हे अद्याप समजू शकले नाही. दीपक कोळंबेने कामावरून घरी परतत असताना भिवपुरी गावात भाजी खरेदी करून येतो असे बायकोला फोन करून सांगितले होते. मात्र तो घरी न परतल्यामुळे त्याच्या घरच्यांनी याची माहिती कर्जत पोलिसांना दिली. दीपकचा शोध घेत असताना त्याची मोटरसायकल चांदई भिवपुरी गावाला जोडणाऱ्या पुलाच्या वळणावर रस्त्याच्या खाली दिसून आली तर त्याचा मृतदेह 10 फुटावर आढळला. याची माहिती मिळताच नेरळ पोलीस ठाण्याचे राजेंद्र तेंडुलकर आणि कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस अधीक्षक केडी कोल्हे हे घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी मृतदेहाची पाहणी केली. दरम्यान पोलिसांनी दीपकच्या गावाकडे जाणाऱ्या रस्त्याचे काम सुरू असून रस्त्यावर खडी पसरली असल्याने त्याचा मोटरसायकलच्या वेगावरील नियंत्रण सुटल्याने अपघात घडला असावा असा अंदाज वर्तवला आहे. मुंबई पुणे द्रुतगती मार्गावरील बोरघाटातील खंडाळा बोगद्याजवळ आणि खालापूर पेण मार्गावरील सावरोली गावाजवळ बर्निंग कारचा थरार पाहावयास मिळाला. इंडिया बुल इमारत विकासक कंपनीसमोर पझेरो गाडीला आग लागली. घटनास्थळी असणाऱ्या नागरिकांनी अग्निशमन दलाला पाचारण केले मात्र तोपर्यंत गाडी पूर्णपणे आगीच्या भक्षस्थानी सापडली होती. यामुळे सावरोली गावाजवळ अर्धा तास वाहतूक ठप्प झाली होती. तर दुसरी घटना द्रुतगती मार्गावरील खंडाळा बोगद्याजवळ घडली. या घटनेत डस्टर कार पूर्णपणे जळून खाक झाली आहे. आग लागल्याचे समजताच प्रवासी बाहेर पडल्यामुळे कुठलीही जीवितहानी झाली नाही. स्थानिकांना रोजगार, व्यवसाय आणि नोकरी देत नसल्याने उत्तम गेलवा स्टील कंपनीच्या विरोधात स्थानिक सरपंचांनी आमरण उपोषण सुरू केल्याने खालापूर भागातील औद्योगिक वसाहतीत खळबळ उडाली आहे. खालापूर तालुका हा औद्योगिक म्हणून ओळखला जातो. अनेक प्रकारचे उत्पादन करणारे उद्योग या ठिकाणी आहेत पण येथे काम करणारा नोकरदार, ठेकेदार, सप्लायर, मेस चढवणारा हा नेहमीच बाहेरचा असतो. येथील स्थानिक कामगार हा जास्तीत जास्त कंत्राटी कामगार म्हणूनच असतो. त्यालाही त्रास देऊन बाहेरचा रस्ता दाखवला जातो. अशाच प्रकारे तांबाटी ग्रुप ग्रामपंचायत हद्दीत असणाऱ्या उत्तम गेल्व या स्टील उत्पादन करणाऱ्या कंपनीत स्थानिकांना प्राधान्य दिले जात नसल्याने या ग्रामपंचायतीचे सरपंच अनिल जाधव यांनी 29 नोव्हेंबर 2022 रोजी कंपनी व्यवस्थापनाला पत्र दिले होते. मात्र त्यावर कोणतीच कारवाई न झाल्याने अखेर सरपंच अनिल जाधव यांनी कंपनी गेट समोर उपोषणाला सुरुवात केली आहे. अल्पवयीन मुलीवर बलात्कार करून पसार झालेल्या आरोपीचा कसोशीने शोध घेतल्याबद्दल नवी मुंबईचे पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांनी गुन्हे शाखा कक्ष 3 वरिष्ठ पोलीस निरीक्षक शत्रुघ्न माळी यांचा विशेष सत्कार केला आहे. नेरूळ येथे एका गार्डनमध्ये सायंकाळच्या सुमारास मित्रांसोबत बसलेल्या एका 16 वर्षीय मुलीवर एका अज्ञाताने बलात्कार केला होता. आरोपीने कोणताही पुरावा सोडला नसल्यामुळे या गुन्ह्याचा छडा लागत नव्हता. त्यावेळी या गुन्ह्याचा तपास गुन्हे शाखा कक्ष 3 वरिष्ठ पोलीस निरीक्षक शत्रुघ्न माळी यांच्याकडे सोपवण्यात आला. सदर गुन्ह्याचा सखोल तपास करून शत्रुघ्न माळी यांनी बलात्कार करणाऱ्या नराधमाला बेड्या ठोकल्या. या किचकट गुन्ह्याचा कसोशीने तपास करून आरोपीला गजाआड केल्याबद्दल नवी मुंबई पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांनी बेस्ट डिक्टेशनचा पुरस्कार देऊन शत्रुघ्न माळी यांना सन्मानित केले आहे.
देशाचे भवितव्य घडवणारी भावी पिढी ही नेहमीच सुदृढ असायला हवी, यासाठी पालकांनी जागरूक राहून शासनाच्या अशा योजनांचा लाभ घ्यावा, असे आवाहन वैद्यकीय अधीक्षक डॉ सविता काळे यांनी आरोग्य तपासणीवेळी केले. महाराष्ट्र शासनाच्या वतीने जागरूक पालक सुदृढ बालक अभियान सुरू करण्यात आले आहे. या अभियानाअंतर्गत सर्व शाळा, महाविद्यालय, अंगणवाडीत 0 ते 18 वयोगटातील बालक, मुले, मुली आणि किशोरवयीन मुलांची आरोग्य तपासणी करण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने चौक येथील सरनोबत नेताजी पालकर विद्यामंदिर आणि यशवंतराव देशमुख कनिष्ठ महाविद्यालयात आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन वैद्यकीय अधीक्षक डॉ सविता काळे यांच्या हस्ते झाले. यावेळी मुख्याध्यापक बोंबले सर, डॉ सुशील चौरे यांच्यासह विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वाढदिवसानिमित्त हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना या योजनेच्या विस्ताराची घोषणा केली असून राज्यातील सुमारे 500 ठिकाणी आपला दवाखान्याचा शुभारंभ होणार असल्याचे सांगितले आहे. आरोग्य विभागाच्या माध्यमातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध आरोग्य शिबिरांचे आयोजन राज्यभरात करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन मुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून झाले. यावेळी त्यांनी सांगितले की राज्यात 366 ठिकाणी रक्तदान शिबिर, 18,000 शाळांमध्ये विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी, जागरूक पालक सुदृढ बालक अभियानाचा शुभारंभ झाला आहे. एवढ्या मोठ्या संख्येने राज्यात एकाच दिवशी आरोग्याचा महायज्ञ पहिल्यांदाच होत असल्याचे सांगितले आणि आरोग्य विभागाचे अभिनंदन केले. यावेळी आरोग्यमंत्री डॉ तानाजी सावंत, संदीपान भुमरे, आरोग्य विभागाचे प्रधान सचिव संजय खंदारे यांच्यासह राज्यभरातील आरोग्य अधिकारी उपस्थित होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यातील दिव्यांग आणि विशेष मुलांसोबत आपला वाढदिवस साजरा केला. यावेळी त्यांनी दिव्यांगाच्या रोजगार मेळाव्याला शुभेच्छा दिल्या, तसेच किसन नगर येथील मुलांना खाऊ आणि पुस्तकाचे वाटप केले. स्वयं दिव्यांग पुनर्वसन केंद्राच्या वतीने ठाण्यातील स्वर्गीय गंगूबाई संभाजी शिंदे बहुउद्देशीय सभागृहात दिव्यांग रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी दिव्यांगाच्या रोजगारासाठी उपयुक्त अशा स्वयं ॲपचे तसेच स्वयंच्या झेप या स्मरणिकेचे आणि संकेतस्थळाचे अनावरण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमावेळी स्वयंच्या संस्थापक डॉ नीता देवळालकर, खासदार डॉ श्रीकांत शिंदे, माजी महापौर नरेश म्हस्के उपस्थित होते.